एम डी स्टील। आमच्याकडे UPVC फिटिंग, सॅनिटरी फिटिंग, बाथ फिटिंग, PVC फिटिंग आणि सगळ्या प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल दरात मिळेल। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग नजीक हुंबरमाळा। संपर्क 73 87 38 00 14 किंवा 83 29 800 365। राज्य मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा हा आज मंगळवारी सकाळी पार पडलाय। हा सोहळा झाल्यानंतर मात्र खाते वाटप नेमकं कधी होणार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडणार या चर्चा आताच्या घडीला सर्वत्र रंगू लागल्यात। या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला कोकणशाहीच्या विश्लेषणात्मक रिपोर्ट मधून नक्कीच मिळतील। राज्य मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा आज पार पडलाय, मात्र खाते वाटप कधी होणार याची सगळ्यांना उत्सुकता लागून राहिली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर नेमकं कोण विराजमान होणार या चर्चांना उधाण आलंय। याबाबतची विश्लेषणात्मक माहिती दर्शकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर यांनी सर्वप्रथम दूरध्वनीवरून संपर्क साधला, तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकार तथा दैनिक तरुण भारतचे सिंधुदुर्ग आवृत्ती प्रमुख शेखर सामंत यांच्याशी। यावेळी नेमकं शेखर सामंत काय म्हणालेत पाहूयात। सामंत सर, काय सांगाल? आता तर आमदार दीपक केसरकर असतील, रवींद्र चव्हाण असतील आणि उदय सामंत असतील, हे तिन्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत। तिघांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, पण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नेमकं कुणाकडे जाईल, पालकमंत्री पदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडेल, याबाबतचं विश्लेषण नेमकं काय कराल? खरं तर मला पहिल्यांदा सांगायला बरं वाटेल की किमान एक मंत्रिपद तरी आपल्याकडे आलं, हे नंबर 1। आता पालकमंत्री पदाबाबत जर तुम्ही विचारत असाल तर आता अशी गोष्ट आहे की केसरकरांना जर मंत्रिपद मिळत असेल तर निश्चितपणे त्यांना पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता अधिक आहे। कारण आमदार सामंत हे रत्नागिरीचे आमदार आहेत आणि त्याच्यामुळे मला वाटतंय की त्यांच्याकडे आता सिंधुदुर्गची जबाबदारी देणार नाही, त्यांना रत्नागिरीचं पालकमंत्रीपद दिलं जाईल। पण त्याच्यात सध्याचं जे वातावरण आहे, जे सध्या सिंधुदुर्गामध्ये राणे वर्सेस केसरकर यांच्यावर जी जागतिक चिखलफेक आपापसात जे चालू आहे, वातावरण जे तापलेलं आहे, यावर रेमेडीज म्हणून म्हणजे यावर एक रवींद्र चव्हाण साहेबांकडे ही जबाबदारी देण्याची शक्यता नाकारता येत नाही। परंतु तरी देखील मी पहिल्यांदा मला वाटतंय की ही जबाबदारी खऱ्या अर्थाने केसरकरांना, दीपक केसरकरांकडे दिली जाईल असं मला तर वाटतंय। पण तुम्ही हा जो प्रश्न विचारलेला आहे, या प्रश्नाचं उत्तर दिलंच आहे मी, पण त्याच्यापूर्वी मला हे सांगावं असं वाटतं की या नेत्यांनी देखील सिंधुदुर्गच्या भवितव्याच्या दृष्टीने किंवा चांगल्या भविष्याच्या दृष्टीने आधी जिल्ह्याचा विकास कसा होईल याच्या दृष्टीने प्रयत्न मला सामंत सर, त्याच अनुषंगाने दुसरा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, कारण की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे 3 सुपुत्र आहेत। या तिन्ही सुपुत्रांना, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या तिन्ही सुपुत्रांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालंय। काय अपेक्षा एक पत्रकार म्हणून, कारण आपण नेहमी समाजामध्ये जात असता, समाजातील महत्वाचे प्रश्न हे दैनिक तरुण भारतच्या माध्यमातून मांडत असता, एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून आपण काय अपेक्षा व्यक्त कराल या मंत्रिमंडळाकडनं किंवा या 3 मंत्र्यांकडनं? या तिन्ही मंत्र्यांकडनं अपेक्षा व्यक्त करताना तिन्ही चांगले क्वालिफाईड आहेत, अनुभवी आहेत। त्यांचं विजन चांगलं आहे, पण विजन चांगलं असून नुसतं चालत नाही, तर इम्प्लिमेंटेशन करण्याची कपॅसिटी लागते आणि ही कपॅसिटी यांनी केली पाहिजे। रवींद्र चव्हाण साहेब जरी सुपुत्र असले तरी त्यांच्याकडे अनेक जिल्ह्यांची जबाबदारी येण्याची शक्यता आहे। त्यांनी एक सोबर व्यक्तिमत्व म्हणून, सगळ्यांना सोबत नेणारे शांत संयमी व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं। पण त्यांच्यापेक्षाही हे तर अगदी कनेक्टेड आहेत या सिंधुदुर्गच्या राजकारणात, तर यांच्याकडनं जबाबदारी अधिक आहे की आता आपापसातील आधी वाद यांनी मिटवले पाहिजेत, एकमेकांवर चिखलफेक करणं आधी या लोकांनी थांबवलं पाहिजे आणि
सिंधुदुर्गचा विकासाच्या दृष्टीने यांनी म्हणजे कार्यात्मक पाऊल टाकलं पाहिजे. नुसते फक्त आश्वासन वगैरे ही नको आहे. खरंय. मला वाटतंय की आता ही संधी आली आहे, कारण केंद्रात सत्ता आहे आणि याच्यापूर्वी कसं होतं की महाआघाडीचं सरकार होतं पण केंद्राकडनं सपोर्ट मिळत नाही म्हणून बरीच कामं होत नव्हती. आतलं अंतर्गत राजकारण चालू होतं. आता तसं नाही. आता तुमची केंद्रातही सत्ता आहे, राज्यातही सत्ता आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडनं काम अपेक्षित आहेत जास्तीत जास्त. आणि जे प्रोजेक्ट राहिलेले आहेत, देवळ सारखा प्रोजेक्ट महत्वाकांक्षी आहे. एअरपोर्टचा झाला पण एअरपोर्ट नीट चालत नाहीये, प्रॉब्लेम होतो. हे नियमित करणं, त्याचप्रमाणे पायाभूत सुविधा ज्या आहेत हे सगळे प्रकल्प व्यवस्थित आले पाहिजे. त्या दृष्टीने सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. जे तूर्त कठीण वाटतं यांचं मनोमिलन मनापासून जर झालं तर हे शक्य आहे. कारण राणे आणि सिंधुदुर्गातले पालकमंत्री यांनी पहिल्यांदा एकत्र मनापासून एकत्र आलं तर मला वाटतंय सिंधुदुर्गचा विकास फार दूर नाहीये. निश्चित. सर, एक शेवटचा प्रश्न आपल्याला, त्याचं उत्तर मगाशी आपण बोलता बोलता एका वाक्यात दिलं, पण थोडं मला सविस्तर जाणून घ्यायचंय. खरं तर दीपक केसरकर आणि राणे यांच्यामध्ये वाद जो आहे हा अगदी काल परवापर्यंत आपण शिगेला पोचलेला वाद पाहिलाय आणि ह्या वादाचं पर्यावसन कुठंतरी आमदार रवींद्र चव्हाण यांच्या गळ्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची माळ पडेपर्यंत होईल का, तिथपर्यंत जाईल का, तुम्हाला काय वाटतं? असं थोडं वाटतंय काही काळापुरतं तरी, सुरुवातीला काही काळापुरतं तरी मला असं वाटतंय की रवींद्र चव्हाण साहेबांकडे ही जबाबदारी दिली जाईल असं वाटतं आम्हाला. आमचे जे सूत्र आहेत किंवा आमचे जे सोर्सेस आहेत त्या मिळालेल्या माहितीनुसार पालकमंत्री पदाची जबाबदारी काही काळापुरती रवींद्र चव्हाण साहेबांकडे सोपवली जाईल अशी दाट शक्यता. म्हणजे दुसरा जो विस्तार आहे तो विस्तार होईपर्यंत? हा, नक्की. दुसरा, कारण आमदार नितेश राणे यांचं सुद्धा नाव सर चर्चेमध्ये होतं आणि आता मात्र पहिल्या टप्प्यात त्यांचं शपथविधी जो आहे आमदार नितेश राणेंचा झाला नसला तरी पुढच्या टप्प्यामध्ये कदाचित नितेश राणेंना संधी मिळू शकते. काय वाटतं? हा, असं ही पण चर्चा जोरात चालू आहे की दुसऱ्या टप्प्यामध्ये नितेश राणे साहेबांचा विचार होऊ शकतो. हा, पण पुन्हा तीच रेमेडी राणे आणि केसरकर हे एकत्र येणं फार गरजेचं आहे सिंधुदुर्गाच्या हिताच्या दृष्टीने. आणि यांच्यातल्या वादाचा सामान्य जनतेला काही फायदा होत नाहीये करमणुकी व्यतिरिक्त. तर त्या लोकांनी ही लोक जो एकत्र येत नाही तोपर्यंत मला वाटतं की रवींद्र चव्हाण साहेबांकडे ही जबाबदारी दिली जाईल असं मला तरी वैयक्तिक वाटतंय. सर, शेखर सामंत सर, आपण कोकणशाहीशी सविस्तर संवाद साधलात, विश्लेषण केलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. शेखर सामंत यांच्याशी संवाद साधल्यानंतर कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर यांनी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर यांच्याशी संवाद साधलाय. पाहुयात यावेळी उमेश तोरसकर नेमकं काय बोलतात. तोरसकर सर, काय सांगाल? मंत्रिमंडळाचा तर विस्तार झालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सुपुत्रांपैकी 3 सुपुत्रांना आताच्या घडीला मंत्रिपदाची त्यांनी शपथ घेतली आहे, तो बहुमान मिळालाय. पण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री पदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडेल? पालकमंत्री पदावर नेमकं कोण विराजमान होईल? काय विश्लेषण तुम्ही कराल? सध्या तरी या 3 मंत्रिपदाच्या याचा विचार केला तर सध्या स्थितीत दीपक केसरकर यांचं नाव आघाडीवर राहील. ते अशासाठी की या भागात पालकमंत्री म्हणून काम केलेलंच आहे यापूर्वी दीपक केसरकर यांनी, सेना भाजपच्या काळातच. आणि त्यावेळी सुद्धा काय राणेसाहेब होतेच ना भाजपमध्ये, म्हणजे तसं काय फार मोठं हे झालेलं नाही त्यांच्या संघर्षाचा विषय. आजच्या घडीला जर शिंदे गट सक्षम करायचा असेल सिंधुदुर्गाच्या बाबतीत विचार केला तर सध्या सिंधुदुर्गात शिंदे गट एकदम सक्षम नाहीच. पण आता जर सक्षम करायचं असेल तर दीपक केसरकरांना पालकमंत्री पदाची संधी द्यावी लागेल आणि ते देतील असं 100% मला विश्वास वाटतो. एकंदर सर, माझा रवींद्र चव्हाणांच्या
माझं त्याच रवींद्र अनुषंगाने चव्हाण पुढचा एक महत्वाचा प्रश्न तुम्हाला असा आहे की हा. आमदार दीपक केसरकर यांनी शपथ घेतली, पण केसरकर विरुद्ध राणे हा शिगेला पोहोचलेला वाद सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलाय. त्यामुळे पुढील मंत्रिमंडळाचा विस्तार होईपर्यंत ही जी पालकमंत्री पदाची माळ आहे ही रवींद्र चव्हाणांच्या गळ्यात देखील घातली जाईल, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया काही पत्रकारांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केल्यात. तर तुम्ही त्याबाबत नेमकं काय विश्लेषण कराल, अशी शक्यता तुम्हाला वाटते का? नाही, मला काही शक्यता वाटत नाही. कारण रवींद्र चव्हाणांचा जो त्यांचा मतदारसंघ आहे तो कल्याण डोंबिवली त्या भागात आहे. आता तिकडच्या बाबतीत त्यांचा विचार होऊ शकतो, बा या भागात होणार नाही का भविष्यात जर भाजपला या इथे लोकसभेची निवडणूक लढायची असेल तर त्यांना दीपक केसरकर आणि उदय सामंत म्हणजे शिंदे गटाचे जे लोक आहेत त्यांना हाताशी धरूनच ती खेळी खेळावी लागेल. त्याच्यामुळे ह्या दोघांनाच तिथे संधी मिळेल असं मला वाटतं. रत्नागिरीचं पालकमंत्री म्हणून उदय सामंत आणि सिंधुदुर्गचं पालकमंत्री म्हणून दीपक केसरकर या दोघांना संधी मिळेल असं मला ठाम वाटतं. म्हणजे आत्ताच्या पुढच्या दृष्टीने भाजपची रणनीती आत्ताच्या पुरती नाहीये, 2.5 वर्षापुरती. त्यांची रणनीती पुढच्या लोकसभेच्या इलेक्शनच्या दृष्टीने आहे आणि त्या दृष्टीने या दोघांची जर मदत जर त्यांना घ्यायची असेल, विनायक राऊतांना जर धक्का द्यायचा असेल तर त्यांना आतापासून या दोघांना संधी देऊन भले ते आपल्या पद्धतीने पक्ष त्यांच्या शिंदे गटाचं काम करतीलही, पण त्यांचं भविष्यात पाठिंबा जर यांना मिळाला तर भाजपला इथे खासदारकीची लोकसभेची उमेदवारी 100% निवडून आणता येईल. त्या दृष्टीने त्यांची व्यूहरचना आहे असं मला वाटतं. निश्चित. सर, आपण सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष आहात. बरीच वर्ष पत्रकारितेमध्ये आपण काम केलंय. आपल्या बातम्यांच्या माध्यमातून अन्यायांना नेहमी वाचा फोडण्याचं आपण काम केलंय. माझा शेवटचा प्रश्न आपल्याला आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3 सुपुत्रांना खऱ्या अर्थानं मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालंय. काय अपेक्षा व्यक्त कराल या 3 सुपुत्रांकडनं? तिन्ही सुपुत्रांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी जास्तीत जास्त योगदान देणं ही आजची गरज आहे. कारण या भागातले अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. भले त्यांना या भागातलं पालकमंत्रीपद न मिळेल, पण या भागातले ते सुपुत्र असल्यामुळे जास्तीत जास्त या भागातल्या लोकांसाठी त्यांना काम करण्याची संधी आहे पुढील 2.5 वर्ष जी शिल्लक आहेत विधानसभेच्या याच्या माध्यमातून. तर ते करू शकतात आणि तेवढं त्यांनी करावं असं आमची इच्छा आहे. आम्ही त्यांना सगळ्या प्रकारचं सहकार्य देऊ, पण त्याने या भागातील जे प्रश्न आहेत ते सोडवावेत, मदत करावी, जास्तीत जास्त निधी द्यावा, आपलं गाव म्हणून द्यावा अशी आमची इच्छा आहे. निश्चित. उमेश तोरसकर सर, आपण कोकणशाहीशी सविस्तर संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद. ओके, थँक्यू. उमेश तोरसकर यांच्याकडून विश्लेषण जाणून घेतल्यानंतर कोकणशाहीच्या टेक्निकल टीमनं सिंधुदुर्ग पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष तथा दैनिक पुढारीचे सिंधुदुर्ग आवृत्ती प्रमुख गणेश चेठे यांच्याशी संवाद साधायचा प्रयत्न करते. आपण पाहतोय आत्ताच्या घडीला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडते याबाबत चर्चा रंगू लागल्यात. याबाबत विश्लेषणात्मक माहिती जाणून घेण्यासाठी उमेश चेटे यांच्याशी संपर्क साधला जातोय. कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर हे उमेश चेटे यांच्याशी संपर्क साधतायत. जेटे सर, काय सांगाल? आता तर मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र असलेले आमदार रवींद्र चव्हाण यांनी देखील मंत्रिपदाची शपथ घेतली. त्याचप्रमाणे दीपक केसरकर यांनी देखील मंत्रिपदाची शपथ घेतली. उदय सामंत जे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी पालकमंत्री होते त्यांनी देखील मंत्रिपदाची शपथ घेतली. आता मात्र प्रश्न समोर येतोय, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नेमकं कुणाला जाईल? तुम्ही काय विश्लेषण कराल? सगळ्यात महत्वाचं चांगली गोष्ट अशी आहे की हे जी तिन्ही नावं आहेत, दीपक केसरकर, उदय सामंत, रवींद्र चव्हाण, हे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली आहे आणि हे तिघेही सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. हा, आता त्याच्यापैकी उदय सामंत यांचं रत्नागिरीचं कार्यक्षेत्र आहे, रवींद्र चव्हाण यांचं डोंबिवलीमध्ये आहे आणि दीपक केसरकर सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं कार्यक्षेत्र आहे, सावंतवाडी मतदारसंघ. आणि आता निश्चितपणे असं वाटतं मला की पालकमंत्री म्हणून एक स्वाभाविकपणे हे दीपक केसरकर यांच्याकडे जबाबदारी जाऊ शकते सिंधुदुर्ग जिल्ह्याची. उदय सामंत यांच्याकडे रत्नागिरी जिल्ह्याची जबाबदारी जाऊ शकते
आणि मला असं वाटतं की येणाऱ्या 2-3 दिवसात ही जबाबदारी दिली जाईल, कारण ऑलरेडी शिंदे सरकारवर आता टीकाच होते की मंत्रिमंडळ विस्तार उशिरा झालाय, पालकमंत्री जिल्ह्याला नाहीये. खरं. तर या सगळ्या ह्याच्यात आता मंत्रिमंडळ विस्तार झालाच आहे. तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तात्काळ पालकमंत्री त्या त्या भागातले जिल्ह्याचे निश्चित करतील आणि खाते वाटप माझ्या मते आज उद्या 2 दिवसात होऊन जाईल. बर सर, पण सर्वात महत्वाचा प्रश्न जेठे सर असा उरतोय की राणे विरुद्ध केसरकर हा सामना सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्रानं अगदी काल परवापर्यंत पाहिलेला आहे. मग केसरकरांकडे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जाणं हे एकूणच या सरकारच्या दृष्टीनं किंवा जी काही आघाडी झाली आहे, शिंदे आणि फडणवीसांची युती झाली आहे, या युतीच्या दृष्टीनं महत्वाचं ठरेल का? मुळात असं आहे की राजकारणात कोण कोणाचा कायमस्वरूपी शत्रू वा मित्र असत नाही. आज जरी सर्वांना वाटत असले राणे आणि केसरकर यांच्यामध्ये वाद आहेत, तर हे वाद लवकर संपू शकतील, कारण राजकारणात काही घडू शकतं. पूर्वी राणे आणि केसरकर यांच्यामध्ये सलोख्याचे संबंध होते एकेकाळी. आता एक आहे की केसरकर यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळाल्यामुळे ही एक तळ कोकणातील ताकद म्हणून, एक मोठी ताकद म्हणून ते पुढे येतील. जे लोक त्यांचे पूर्वीचे शिवसेनेचे जवळचे लोक आहेत ते सुद्धा काही प्रमाणात आता पुन्हा केसरकर यांच्या जवळ जाऊ शकतात, कारण शेवटी कॅबिनेट मंत्रिपद आलं की डेव्हलपमेंटची कामं असतील, पर्सनल कामं असतील, यासाठी सत्तेची ताकद नेहमी लागते. तसं होऊ शकतं. आणि केसरकर आणि राणे यांच्याबद्दल वादाबाबत आत्ता जस्ट सगळ्या बऱ्याचशा ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये ती आव्हानं सुरू आहेत की आपण यामध्ये वाद करायचा नाहीये आणि पुढचे काही दिवस ते परिस्थिती राहील. परंतु राजकारणात हे कायमस्वरूपी टीका, टिप्पणी, आरोप हे करण्याची एक प्रघात सवय आहे. त्यामुळे काय एक पुढचे 4-5 महिने व्यवस्थित जातील, पुन्हा आरोप प्रत्यारोप सुरू होतील आणि काय राजकारणात हे चालतं. त्यामुळे काय चालू राहीलही आणि हे वाद फार मोठे पराकोटीचे नसतील, टीका टिप्पणी करण्यापुरते बरेच. सर, आपण कोकणशाहीशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद. शेखर सामंत, उमेश तोरसकर आणि गणेश चेठे यांच्याशी संपर्क साधून कोकणशाहीनं दर्शकांपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडणार याची विश्लेषणात्मक माहिती पोहोचवली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर कोण विराजमान होणार हे चित्र 2-3 दिवसात क्लिअर होईल. मात्र आत्ताच्या घडीला प्राधान्यानं दीपक केसरकर यांचंच नाव पुढे येतंय. पण केसरकर यांच्या नावानंतर रवींद्र चव्हाण यांचं नाव देखील पुढे येतंय. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.